एका घनदाट जंगलात मोठ्या झाडावर चिकू नावाचा एक छोटा पक्षी राहत होता. तो मधुर आवाजाने आपल्या सकाळची सुरुवात करायचा. त्याच्या गाण्याने जंगल अगदी जागृत होत असे. एक दिवशी फार जोरात पाऊस आला. अगदी झाडाची पाने हलू लागली. चिकू खूप घाबरला आणि आपल्या घरट्यात मात्र लपून बसला. पाऊस कितीही झाला तरी थांबण्याचे काही नाव घेत नव्हता. चिकूला बिचाराला आता भूकसुद्धा लागली होती आणि थंडीसुद्धा वाजत होती. घाबरलेल्या अवस्थेत त्याने बाजूला पाहिले तो काय, एक मोठा पक्षी खूप घायाळ झाला होता आणि भीतीने बिचारा चिकूकडे बघत होता. चिकू त्याला पाहून घाबरला खरा, पण त्याला त्याची दयासुद्धा आली. आपली भूक बाजूला ठेवून चिकूने आपल्या नाजूक चोचीने आणलेले दाणे त्याला खाऊ दिले. थोड्याच वेळात पाऊस थांबला आणि सूर्यप्रकाशसुद्धा परत आला. त्या घायाळ पक्षाने चिकूच्या अंगावर प्रेमाचा स्पर्श केला आणि उडून गेला. त्याने जाता जाता एक छोटी बी उसळ्याजवळ टाकली आणि चिकूने ती मातीत पुरली. रोज त्याला पाणी दिलं. काहीच दिवसात त्यातून एक छोटं रोपटं आलं. हळूहळू ते वाढू लागलं आणि त्याला सुंदर फुलंसुद्धा आली. चिकूला जाणवलं, निसर्ग आपल्याला जे देतो तर घेतो सुद्धा. आपण दुसऱ्यांना प्रेम दाखवलं तर निसर्ग आपल्याला त्याच्यापेक्षा अधिक प्रेम देतं. चिकू त्या छोट्या रोपट्यासोबत रोज गाणे म्हणत असे आणि जंगलसुद्धा त्यासोबत आनंदाने डोलत असे. हीच आहे आजची कथा.